pada la piclai amba. Găvai pada la piclai amba. Ei, ei, cona, ei, gutia, am bea, otra cali. Ui, bea, mal zara pude surki. Gutia. Na, leica, break marta it, leica. Aghe, pori, aki cycle mar leki. Break ca sutta ca un marugai. Shan, pana curno cos. Da, gondes macada. Ai clas siria, mala gondes manali. Da, gondes ce pur macada manali, ai clas nai suvi. Apan, ghor apmal. Par sarac, ho bazula, mala zaude. Brai ki, ek bolu gai. Bol ki. Tu khub chan distes. Aia kharat. Oi. Thank you. Welcome, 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 welcome. Laat nu sod cu tria. Laat nu tu la mara am le. An 30 laat nu durun. Kai welcome, welcome la ulais. Ai ce ca avat sapanu toarte. Ui, acra, sapan bactu ya. Rana jan mashija dhara gadu nie da. Bar bar jata jata ai. O bakira, o bakira, o bakira. Hai că la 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 la. Oi bea, cute nicalai scrit legiun. Mazmaji dar ca narai mon mașicit nicalai scrit legiun. Cai bea sa am gonoca purtia. Cine jama mai tei dreca sa le certe scut nicalai scrit legiun mon. Cel mi bea tu. Cașal tuji dar care ce? Mașicit dar ca dai. Bar bar cel. Bar bawaai ki. Ha. Pelicar ce galit nu vindra hai la purgi ale ganai. Ha. Ma jasa panata lili. Săpradat de tumcea, ca ai mășiță de aragat ai găi. Ară făcă nici a săprat nu, sopnat ai lirima cea. Sopnat, mă pâdă ca ai zali. Ca ai zală n-ai ară, tăvăram cea ai nu mă lat nu măr nu tiule. Ha ha, tu să nășiba să bancă răi la ca. Așa de cel. Oi bea, ki tu ce sopnat ai lirpur gitea gă ceu bai bă. Ha? Oi, ce ca avat. Vava, ek number chikniai lakai. Oi, chikniai ki. Oi, tu kon? Judder kutai maza. Yo kyar apan? Ber ber. Kay kartu chit? Kay nai. Mast bhai ki line marai lagli. Kunavar. Ki kay terrace var disti ti javar. Ah, purgi ai ti. Ar mama purgi sa ki ma. Mi kutam ti par kay. Maji purgi ai ti. Aaa, tu ce-ți pârghi ai, mă? Mi-i câte mântii magii. Tu ce pârghi ai? Cai cea, năsoar, n-ar mai sunat! Mi-a terminat magii! N-ar mai sunat! Am încă de mure, am mai dumare! Cai, da! Păi, ce capăt! Păi, bea, cai zale? Cai n-ai! Nici am la ectel sud n-a lăsit uite. Arătea man să la bugur mage tarara fătlele. Burtea manus ne văd eu purghiza babuta. Aga aia aia, muctul la lei mar la sel. Aia, mă la mar tu ea. Chia bapa la te purghiza asla țopla e gănai. Asa rangăta la ota mage ma pima gai la rangăt. Cai ce? Burtea man la rangăta alta ma pima gai. Țopla ghitul la. Ar lui din cerai păi. Hai da, dar a cărui leu și răzala. Ata gharat leu cărza un dudile pe înainte ai urât el mai jenavan. Deria ba. Ata ce un alui? Masale bat ca un alui. Deria ba, nu știți ce ai zău naga. Ha gai la pânză ai zău. Deri puta ai zălia. Ai sub cai cea. Am ceap că bau kiza gobar gas maja yak te jaji wau chaltui. Magi chakar, mi kiti mal takita sal. Au gadai tumce nuste malash takta ka kai. Bărdiria ba, tumce asas khane chal rai laga nai prithivar anna ta nes tutoda padal. Bukana martili manse. Gama sukkai cha, mala ye glas dud de chala. Za, haurea mina dia nar. Vai bia, bagun ghe tatula. Za, gharat gobar gas apla sal mal tak za. Thang tu jate. Oi, ce gawat. Gom sangatine, maja tu eșile ca, maja pirtici, rani tu hoșile ca. Gom sangatine, maja tu eșile ca, tuja pirtici, rani mi honar nai. Gom sangatine, maja tu eșile ca, maja pirtici, rani tu hoșile ca. Ai la lucru du dile paide. Hata la dar le yag bai tu dok phir le ya hata la dar le yag bai tu dok phir le ya hata la dar le yag bai tu dok phir le ya hata la dar le yag bai tu dok phir le ya ai galo ko jil pa je ga che che pa cha.
ढगाला लागली कळ पाणी ठेम ठेम गळ चल गर मला वाटतं कोण पिच्छा करतोय काय माझा चल गेरानी गाऊया गाणी फिरूया पाकरा संग आय इधर दूध आज घेतले माकडा मोकळे घेतले घेऊन आलायस मी दूध कुठे घेतलं हा मोकळे पैशाच्या गावात दूध कुठे गेलं अरे कुत्रे इकलेस का नाही कोणाला नाही आय नाही कोणाला इकले आले मला घेऊन देऊ तुझ्या कुठे कुठे जाऊ भारी वाटलं दूध पिऊन रे माझं दूध पिलास का नाही तू अरे तू तर नाही पिलो तुझ्या मोशीच पिलो तू जत्र आता डेरे थांब डेरे थांब थांब डेरियाबा अरे डेरियाबा थांब की तुला काहीतरी सांगायचं आहे काय डेरियाबा तू आता किटली दूध पिलास का नाही त्या दुधात पाल मरून पडलेली काय आईच्या गावात आईच्या गावात काय नाही आता मरणार आहेस तू डेरियाबा गबुरट्या बाजूल सर मला आता उलट्या करून दूध पाडलं पाहिजे काढा पाडा लवकर दूध जा मरतय आता आता जेवण आलोय दोन किटल्या दूध पिऊन आलोय नेऊ का याला रडतय अरे उलटी करायची गोळी आहे का अडे रे बा उलटी करायची गोळी लागत नाही कुणाला उलटी करायची तिला अशी धरायची अशी उलटी करायची सुकायच्या बायला उलटी करायची नाही मी दूध पिलो या पाल पडलेलो ती उलटी करून काढायचं वाकायचं मला अहो असं म्हणा की मग हे घ्या बरोबर पैसे परत देतो काल खाल्ल्याला खूप तसाच पडला वाटतं त्या माईला उगच दूध पिलं ते वायब्याचं बाल पडल्यामुळं सगळं वाकाय लागलं ए वायब्या काय जर असाल दुधात पालच पडली नव्हती कसा वाकाय लावला हाय तू जातर आता थर गावात आवय ब्या कुठे पळतेस बस गाडी गावात जाऊन नाश्ता करून येऊया हा जाऊया आपण माग बस तुझ्यावर काय भरोसा नाही कुपाडीत घालशील बस सॉरी सॉरी हसताय काय बोलते होतोस तुम्हाला सॉरी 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 भाऊ सॉरी भाऊ ओय सॉरी सॉरी आम्ही मरतो त्यासनी तुमच्या तर आता सॉरी सॉरी बाबा सॉरी बाबा या इकडे तू धावतो या बुरटेसने पुढे गेलीस जा जा घरला घेऊन जा त्याला उपचार करते सॉरी बाबा सॉरी की बाबा शेवटचा ट्राय म्हणून का नाही चप्पल फेकून मारतो त्यासनी बर बर या बुलट्या तुझ्या ना आता जीव जाणार आहे माझाच भावा मी असताना तुझा जीव कवाच जाणार नाही ए बाळा तुझं नाव काय ए तुला काय करायचंय सर ते आपल्या पिक्चरच्या हिरोईनच्या लहानपणीच्या रोल साठी एक मुलगी सापडल्या पण तिचा स्वभाव जरा उद्धट आहे ओ भाऊ नको की माझं नाव शीतल आहे मला घ्या की पिक्चर मध्ये मी नाही की उद्धट बोलत खरं नव्हतं का नाही नाही सर ती जरा मजाक करत होती ती उद्धट नाही बरं का घेऊया तिला आपण पिक्चर मध्ये हा थँक्यू बर का सर बरं ऐक काल तुझ्यावर ती पुरगी होती का नाही प्राजक्ता तिचा नंबर दे ओ सर मला येणार आहे पिक्चर मध्ये कधी प्राजक्ताला सांग तू तेवढं कर नंबर दे माझ्याकडे नाही नंबर तिचा हॅलो सर ती पुरगी का नाही लय दे दे लवकर दे इकडे सेव्ह करते हा हे घ्या सर हा थँक्यू थँक्यू बाळा बर सर आपलं पिक्चर शूटिंग का बसणार मग कुठला पिक्चर कुठलं काय नंबर पाहिजे होतो म्हणून कंटिन्यू तुला अय बाळा मग मी तरी कुठं खरा नंबर दिलाय तुला खोटा नंबर आहे ती काय खोटा नंबर आहे होय माकडा तू जत्र आता थांब बोरे थांब थांब थांब
आईला त्या पुरगीने खोटा नंबर दिला, आता मलाच काहीतरी जुगाड केलं पाहिजे तिला पटवायसाठी. आईला हाय वाटत टेरेस वरती. कुठे गेली? सुजीवड काय फिकून मारली ना हा इटकर थांब तुला धावतो सुट्टी नाही आता या आई गो नालायक वैभ्या कसलं लागलो आई गो नालायक वैभ्या वीट काय फिकून मारतोयस त्या कागदावर काय लिहिलंय ते बघ की थांब थांब बघतो काय लिहिलंय आई लव यू वैभव चालतंय उद्या येतो मंदिराजवळ बाय किती वेळ कधी येणार आहे हा किती वेळ केलास 8 वाजल्यापासून वाट बघतीये मी काय काय बोलणार आहेस का नुसतीच माझा लावणार आहेस गुटखा खाल्लायस का तू जाऊ दे मला काय बोलायचंच नाही बोल बोल प्राजक्ता अरे मी गिफ्ट आणलं होतं तुझ्यासाठी बघू कुठे गिफ्ट हे काय कोण गुटख्याची पिचकारी खाऊन तू कलर आपलं गुटख्याची पिचकारी कोणी मारली रे तू मारलीस ना गुटख्याची पिचकारी गुटखा खातोस तू मला नाही बोलायचं तुझ्याशी जा ए प्राजक्ता प्राजू प्राजू ऐक की परत नाही काय गुटखा खायत गुटखा मी मला नाही बोलायचं तुझ्याशी आणि मी जाते माझे पप्पा घरी वाट बघत असतील मारतील मला नाही गेले तर अगं थांब की ग ए ए प्राजक्ता थांब की अगं ऐक की माझं नाही ऐकायचं मला आईच्या गावात गुटखा खाते खा गुटखा खा गुटखा खा गुटखा आईच्या गावात उभं चाललं असेल गुटखा खाऊन अगे घाण वास आहे आजपासून गुटखा बंद आईला उगच गुटखा खाल्ला असेल प्राजक्ता माझ्यावर चिडून गेली तिला फोन लावतून परत एकदा सॉरी म्हणतो हॅलो प्राजक्ता हा बोल ना वैभव अगं माझ्यावर चिडू नको खरंच मला माफ कर परत मी कवा सुद्धा गुटखा खाणार नाही अरे मी नाही चिडले तुझ्यावर बर बर चालते थँक्यू बर का थँक्यू बाळा कुणाचा फोन होता रे अगं आहे ते माझ्या जोडीदाराचा फोन होता बाळा मला तुझी आई समजू नको तुझी मैत्रीण समजून खरं खरं सांग कुणाचा फोन होता अगं आहे खरं सांगू मला एक पुरगी लय आवडते तिचा फोन होता प्राजक्ता नाव आहे तिचं अरे देवा एवढंच आहे मी मग लाव की तिला फोन मी बोलते तिच्यावर बर बर लावतो तिला फोन हॅलो प्राजक्ता हा बोल ना वैभव अगं माझी आई तुझ्यावर बोलणार आहे अरे नको मला भीती वाटते अरे काय भीती आस माझी आई लय चांगली आहे आय बोल ग तिच्यावर अगे भवाने सटवे तुला घातली डबऱ्यात माझ्या पोराला नादाल लावतेस मी पुन्हा जर या फोनवर फोन केलास तर जिवंतच गाडते बघ तुला अरे आणि काय जागे पट्टी मारलीस मी अरे काय पोरींच्या नादाल लागतोस मी जा बैला रानात वैरण काढ जा बर बर प्राजक्ता आलो मी अरे तू टेरेसवर काय करतोय जा खाली अगं माझी आई तुला काय काय लय बोलली शिव्या दिल्या खरं सॉरी बर का बर बर जा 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 खाली जा बर आहे की मी तुझ्यासाठी गिफ्ट आणले बघू काय आणले हा असं नाही ओळख तू बस खाली तिकडं तोंड करून बस मी इकडं तोंड करून बसतो आणि ओळख काय आणले ओळख आता बांगड्या नाही वाजवी तो ओळख नेकलेस आहे का नाही मग काय अगं ओळख की काय आहे हा सांग सांग काय झालं याला वैद्या सुटते ना तुला कुठे गेली वैद्या बहुतेक कोणी मारून पाहिलास नाही धावल पप्पाच्या प्राजक्ता तुझा आणि त्या वैभ्याचं काय सुरू आहे माझं प्रेम आहे त्याच्यावर आणि मी त्याच्याशी लग्न करणार आहे ना लाईक पोरी माझी अजिबात परवानगी नाही लग्नाला प्लीज ना पप्पा काय प्लीज नाही ठेव तिथं छान जा खाली त्या वैभ्याला काय बी करून चोपला पाहिजे गुळमाठ आहे
कच्या हाय ऐकून मटाय थांबू पप्पा मला खूप आवडतो आणि मला लग्न करायचं याच्याशी काम दादा काय करतोय शेती करतो मी बघ मला पोलीस जावाय पाहिजे तू पोलीस झालास तर तुझ्यावर या पुरगीचा लगीन लावून देतो माझ्या प्राजक्ता थोड्याच दिवसात मी पोलीस बनून येतो जातो मी टाटा बाय बाय जा फुट काही दिवसानंतर प्राजक्ता प्राजक्ता आलोय मी कोण आहे जाऊय बापू तुम्ही पोलीस झाला कोण जाय बापू मी नाही लग्न करणार तुमच्या पुरगीवर अहो वैभव राव असं काय करताय काय झालं वैभव असं का म्हणतेस का लग्न नाही करणार तुम्हाशी कारण तुझ्या बापानं मला मारलं होतं जो पातूर तुझा बाप माझी माफी मागत नाही तो पातूर लग्न नाही करणार माफी मागतो राहू दे राहू दे सासरे बोवा केलं माफ तुम्हाला चला लागलीच तांदूळ टाकूया लग्न करूया चला अशी चल काय इकडे पोलीस आहे मी एक जण माझी पोलिसाची वर्दी वाळत घातलेली चोरून घेऊन आलाय कुठे गेला हीच माझी कपडे ती गावात काय झालं रे बाबा काय नाही प्राजक्ताच्या घराला पोलीस होऊन गेलो होतो प्राजक्ताच्या बापाने झोपला मला गावलो अरे असला काय धंदा करू नको एक काम कर प्राजक्ताला नेपळून आणि लगीन कर बर बर बाबा आयडिया एक नंबर आहे थँक्यू प्राजक्ता त्या वाईफला भेटणार नाही परत मी भेटणार आहे त्याला थांबतो अशा ऐकणार नाही तुला कुठून ठेवतो चाल चाल सोळा बेळा का चाल बाबा प्राजक्ताला फोन करून सांगतो पळून जाऊन लग्न करूया म्हणून बर बर हॅलो प्राजक्ता हा बोल ना वैभव ऐक की उद्याच आपण दोघ जण पळून जाऊन लग्न करूया अरे माझ्या बापानं मला घरात कोंडून ठेवलं आणि बाहेरनं कुलूप घातले तू काय टेन्शन घेऊ नको मी करतो काहीतरी ठेव पण काय झालं रे काय नाही प्राजक्ताला प्राजक्ताच्या बापानं का नाही रूम मध्ये कोंडून घातले आणि रूमला बाहेरनं कुलूप घातले आता काय करायचं काय कळ ना बघ एक काम करूया बोंदू बाबाचं सॉंग घेऊया आणि तिच्या बापाकडे जाऊया आणि रूमची चावी चुरूया हा एक नंबर आयडिया बाबा चल तसंच करूया बाबा आले बाबा बाबाचे हात पाय दाबा बालका तुला खूप मोठी समस्या आहे बरोबर का हा होय तुम्ही ती मुक्का घेऊन त्या जागेवरचा आजार बरं करता तीच बाबा आहे होय होय तोच बाबा आहे मी मला लई मोठी समस्या आहे मला मुळव्याध झालाय कसला मुक्का घेत आहे बाबा नाव मी वेगळा बाबा आहे हा बर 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 नाव काय तुमचं माझं नाव काय नाव माझं म्हणजे तुझं नाव काय माझं नाव उंडे का बाबा तुमचं नाव काय बाबा माझं नाव लबाड बाबा हा छान मग लबाड बोलायचा चिडू लबाड म्हणजे लखन बाजीराव डबाने असं लबाड बाबा असा आहे बर हा बघ बालका खरं काय सांगणार नाही खोटं सगळं सांगणार आहे तुला जेवलं की भुका लागत नाही त्या पाणी प्यालं की तहान लागत नाही झोपून उठलास की झोप येत नाही तुला सावलीत बसल्या ऊन लागत नाही तुला एकदम खराय सणाला जावळायला प्रेशर येत नाही तुला अगदी बरोबर हा बाबा तुम्ही लय अंतरिया मेस आलं उशिरायचा चला आत या बर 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 ते मुक्का घेऊन तेवढं बरं करता नको मुळ्याचा मुक्का नाही घेत मी जातो बर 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 राहू दे गुप्त जाण्याची जाऊ तुमच्या घरातलं चला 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 या बाबा हळू या पडचीला बालका तुझ्या घरात मला गुप्तधन दिसतंय कुठाय कुठाय गडबड नको हुडकायला पाहिजे हा हुडका की मग बरं काय गुप्तधन प्राजक्ता प्राजक्ताची फुलं पाहिजे ते म्हणतोय ते गुप्तधन हुडकायसाठी बरोबर आणायतील पण नेमकं गुप्तधन काय सोनं पैसा सोनं आहे तुझ्या घरात 2 किलो बरोबर टिकाव बिकाव नका उकराय गडबड नको आधी हुडकू दे मला बरोबर बालका ह्या रूम मध्येच आहे गुप्तधन उघड ही रूम काय झालं सो काय ते रूम उघडायचे नाही त्यात माझी खोय पुरगी आहे बर बर चालतंय चला आत बघूया हा चला हा चला आत गोलमाल है भाई सब गोलमाल काय काय नाही बालका चल चला काय बालका एक समस्या आहे काय समस्या बघ या पुढीतलं औषध तू पाण्यात टाकून पे तुला लगेच धन प्राप्ती होईल पे पुढीतलं औषध पाण्यात टाकून पाण्यात टाकू
हे लवकर मालका उशार करू नका, गडबड आहे आम्हाला। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। बालका कस एकदम भारी वाटत। बालका झोपलास तू, गुंगीच्या औषधाचा लगेच फरक पडला ना का? झालं बेशुद्ध झालं। रूमची जाय कुठे आहे बघ? हा बघतो बघतो आईच्या गावात कंबाळट मोडलं बाबा। कोण कोण चाललंय प्राजक्ता? हॅलो, बोल की प्राजक्ता। अरे वैभव काय झालं? अग तुला न्यायला आलो होतो घरात, पण तुझ्या बापानं आड मोडली, लय चोपला मला। आता काय करायचं? बघ तुझ्या रूमची चावी मिळाल्या, पहाटे 4 वाजता येतो तुला न्यायला, तयार राहा। हा चालत, ठेवतो। तरी बरं बाहेरचा दरवाजा उघडाच होता, नाहीतर अवघड झाला असत। प्राजक्ता ये लवकर, चल चल चल। प्राजक्ता ये लवकर, उतर उतर, चल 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 चल। मामा मामा आम्हा दोघांचं लगीन करायचंय। बर बर, पुरगीचं वय बसतंय का? बसतंय बसतंय, पुरगीचं वय। चेहरा बघू पुरगीचा। प्राजक्ता सोड ग तोंडाच। मामा लगीन करायसाठी सांगते काय काय लागते? दोन हार, मंगळसूत्र। इतर म्हातारा गड्यावर लगीन करतोस का काय? कुठला गडी? प्राजक्ता आहे माझी। नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे। नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे। मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा। व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ मित्रांसोबत व्हॉट्सअपवरती फेसबुकवरती शेअर करा। कमेंट करायला विसरू नका।